हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनल. तर फ्रेंड्स, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मम्मीचं ऑपरेशन वगैरे झालेलं दाखवलं होतं आणि बोलली होती की नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच मी हे हॉस्पिटल कोणतं आहे की ते मी दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, आता वेळ न घालवता आपण व्लॉगला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, हे हॉस्पिटल शिर्डीमध्येच आहे. हॉस्पिटलचं नाव आहे साईनाथ हॉस्पिटल. तर या हॉस्पिटलमध्ये सर्व उपचारांवर फ्रीमध्ये ट्रीटमेंट आहे. तर तुम्ही कधीही तुम्हाला गरज असेल तर येऊ शकता आणि ट्रीटमेंट घेऊ शकता. तर फ्रेंड, वाट कसली बघताय? गरज असेल तर लगेच या आणि ट्रीटमेंट घ्या. अगदी मोफतमध्ये आहे. थोडंसं मेडिसिनचा खर्च लागतो, पण बाहेरच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये खूप सारा खर्च करण्यापेक्षा इथं डॉक्टरही खूप छान आहेत. तर तुम्ही कधीही येऊन इथं उपचार घेऊ शकता. तर मी ते हॉस्पिटल तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर ते हॉस्पिटल आहे 2 शोरूम जवळ. तर आता दाखवते मी तुम्हाला हॉस्पिटल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे हॉस्पिटलमध्ये सगळ्यात भारी स्वच्छता खूप आहे. म्हणजे जी प्रायव्हेटमध्ये देखील आपल्याला भेटणार नाही स्वच्छता, तेवढी इथं स्वच्छता आहे. तर नक्कीच तुम्ही येऊ शकता आणि तुमचा उपचार मोफतमध्ये करू शकता. चला आता आपण हॉस्पिटल बघूया. तर हॉस्पिटलवरनं तुम्हाला समजेलच हॉस्पिटल किती क्लीन अँड क्लिअर आहे. तर फ्रेंड्स, हे बघा, हे आहे ते हॉस्पिटल. आणि तुम्ही शिर्डीमध्ये कधी आले आणि विचारलं की 2 शोरूम जवळचं साईनाथ हॉस्पिटल कुठे आहे, तर तुम्हाला कोणी त्या आणून घेऊन येईल. तर तुम्ही कधी येऊ शकता हॉस्पिटलमध्ये. तर फ्रेंड्स, इथं तुमच्या बाहेरच एवढं क्लीन आहे तर तुम्हाला समजतच असेल मध्ये किती क्लीन असेल. तुम्ही आल्यानंतर तुम्हाला अनुभव येईलच. तर गरिबांसाठी आणि आपल्यासारख्यांसाठी खूप छान सोय आहे. तर मी लहानपणापासून या हॉस्पिटलमध्ये येते. तुम्ही देखील नक्की उपचार घेऊ शकता. तर तुम्हाला हॉस्पिटल कुठे आहे हे समजलंच असेल. आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत